शेतकरी मित्रांनो नमस्कार. कामगंध सापळे आपण शेतात कसे इन्स्टॉल करायचे याबाबत म्हणजे कसे लावायचे याबाबत एक थोडक्यात छोटासा व्हिडिओ बनवतोय. शेतकरी बंधूंना काही ज्या टेक्निकल गोष्टी आहेत त्या टेक्निकल गोष्टी कामगंध सापळे वापरताना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, कामगंध सापळे किती लावायचे आहेत? आपल्याला एकरी 5 कामगंध सापळे किडीच्या सर्वेक्षणासाठी लावायचे आहेत आणि मास ट्रॅपिंग करायचं असेल तर 10 ते 15 सापळे शेतात लावणं गरजेचं आहे. कामगंध सापळे लावताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, कधी लावायचा आहे कामगंध सापळा? ज्या वेळेला आपण मक्याची पेरणी करता, इमिजिएट आफ्टर सोईंग म्हणजे पेरल्यानंतर लगेच तुम्ही शेतात कामगंध सापळा लावून द्यायचा आहे. समजा जरी आता काही भागात पेरणे झालेले आहेत, अशा भागात शेतकऱ्यांनी आत्ता ज्या सिच्युएशनला कंडिशनला तुमचा मका आहे तर अशा ह्याच्यात सुद्धा तुम्ही कामगंध सापळे लावा. कामगंध सापळा लावताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, अशी चांगली बांबूची काठी घ्या, त्यामध्ये पिकापासून 1 फूट ते 1.5 फूट उंचीवर सापळा राहील अशा जागी हा सापळा बांधायचा आहे. म्हणजे आता आपण हा इथं सापळा बांधला, कामगंध सापळा बांधून घ्या. पिकापासून 1 ते 1.5 फूट उंची होईल असा एकदम फर्म म्हणजे चांगल्या पद्धतीनं सापळा बांधून घ्या. म्हणजे वारं वगैरे जर काही येत असेल तर ते येणार, त्यामुळं हा सापळा डिस्टर्ब होणार नाही. आणि खालच्या बाजूला ही जी प्लॅस्टिकची तुम्हाला बॅग दिसते, ही बॅग देखील अशी इथं खाली बांधून घ्यायची. कामगंध सापळे वापरताना एक गोष्ट लक्षात घ्या, बऱ्याच कंपन्या आता मार्केटमध्ये आहेत, पण चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांचे कामगंध सापळे तुम्ही वापरा. आता आहे या शेतात काही ट्रॅप ऑलरेडी लावलेले आहेत, पण त्याच्यात एकही कॅच सापडला नाही, पण शेतात खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे. तर आपण ज्या चांगले रिप्युटेड मार्केटमधल्या कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांचं कामगंध सापळे लावा. ह्याच्यावरची ही जी कॅप असते, ह्या कॅपमध्ये आपल्याला इथं हे लुअर बसवलं जातं. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही लुअर तुम्हाला ह्या अशा पॅकेटमध्ये येतं. ह्या लुअरमधले आत एक प्लॅस्टिकची कांडी आहे, ती कांडी अजिबात हातानं काढायची नाही, तिला कुठल्याही प्रकारचा हात लावायचा नाही. कारण हात लावल्यामुळं काय होतं, तिला जे फेरोमोन लावलेलं असतं ते तुमच्या हाताला चिकटतं आणि त्याचा परिणाम कमी होतो. गोष्ट लक्षात घ्यायची, हे आहे असंच पकडायचं आतल्या आतच पिशवीमध्ये, आणि हे फक्त थोडी जी कांडी जर तुम्ही बाहेर काढली तर ते तुम्हाला व्यवस्थित पॅक करणं जमते. हे अशी ह्याच्यात आत बसवायला जागा दिलेली आहे, हे फक्त असं फिट्ट करून घ्यायचं. एकदा हे पॅक पूर्ण झालं व्यवस्थित, ही पिशवी तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, कारण पुढच्या वेळेला तुम्हाला ते वापरताना आणि उपयोगात येईल. आणि हे फक्त ह्या ट्रॅपमध्ये जिथं दिलं आहे ह्या फनेल ट्रॅपमध्ये तुम्हाला फिक्स करायचं. पलीकडच्या बाजून बसून घ्या. हां, आता ह्याचे निरीक्षण कधी कधी आणि कशी घ्यायचे. आता हा ट्रॅप तर फिक्स झाला, तुम्ही शेतात दररोजच्या दररोज आपण येतच असतो, ह्यामध्ये किती पतंग सापडतात एक फक्त नोंद करायची. म्हणजे एक 8 दिवसांनी पिशवी मोकळी करायची आणि एक 3-4 दिवसाच्या अंतरानं किती पतंग सापडतात ह्याच्यात, तर तेवढ्या पतंगांची नोंद ठेवायची. समजा एक 8-10 असे पतंग जर आपल्याला तुम्हाला सापडायला लागतील, 3-4 पतंग असे काही 1-2 दिवसाच्या अंतरानं सापडायला लागतील, तर असे पतंग जर ह्याच्यात सापडायला लागले, नर पतंग ह्यामध्ये सापडतात, आणि जर असे पतंग सापडत असतील तर अशा वेळेला समजून घ्यायचं की आपल्या शेतात लष्करी अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे, आणि मग त्या दृष्टीनं नियंत्रणाचे उपाय आपण त्यावेळेला करायचे.